आपली चटणी मस्तपैकी रट्टामट्टा तयार झाली. तर मित्रांनो, आमका हे बघा आज एवढे मासे गावले. असे आमच्या म्हणण्याप्रमाणे लय गावले नाहीत. बॅटरी शिकल उडवशा बरं मित्रांनो, तर नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आम्ही जातो मासेमारी करू. कोणत्या प्रकारची मासेमारी करतो अजून आमचा ठरणार नाही. काळुंद्रा पकडायची म्हणजे लँडिंग नेटने पकडायची की जाळी मारायची. जाळी तर आम्ही आता सोडवून घेतलो आहे बघा. दोघं जण मिळून जाळी सोडवतात. सृष्टी आहे माझ्यासोबत, सृष्टीने मी जातलो. तर आता जाळी सोडून घेतो. बघूया, जाळी मारूक भेटला तर जाळी मारायची. पाणी भरपूर आहे त्यामुळे काळुंद्रा पकडू गॅरंटी कमी आहे, शक्यतो जाळीच मारायची. तर चला आधी जाऊया त्या जागेवर, जाळी मारूया, कारण उशीर भरपूर झालो. जाळी दोन सोडवची आहेत आणि ती मारूची आहेत. तर बघूया आपल्या आज काय काय मासे भेटतात ते. तर चला तर जाऊया. सृष्टी आता जरा होडी धुवून घेता आणि जाळी आम्ही आतमध्ये भरून घेतो. चला. तर मित्रांनो, आम्ही ही 3 जाळी भरलो आणि निघालो. तर बघूया आज आमच्या नशिबात काय. आता त्या दिवशी क्षितिज दिलेलो तेव्हा बऱ्यापैकी आमका मासे गावलेले. तर आज बघूया. आज आम्ही ॲक्च्युली निस्त्याकासाठी जातो. उद्या आमचा निस्त्याक होया, त्याच्यासाठी आजचं प्रयत्न आहोत. विकूचा काही विषय नाही आणि निस्त्याकाचाच प्रयत्न शक्यतो. बरोबर, आमका मस्त की सारच खावचा लकलकीत एकदम. तर चला आता जातो. टाकताना तुमका दाखव गावाचा नाही, कारण एका हातीन होडी होलवून शक्य नाही व्हायचा. जाळा टाकू आणि माका होडी होलव. सृष्टी टाकताला त्या बाजून, पण ह्या बाजून माका होडी होलव शक्य नाही व्हायचा. त्यामुळे टाकून झाल्यावरच दाखवते. डायरेक्ट मासे काढताना दाखवूया तुमका. शक्य झालं तर मासे धरूया आपण. चला. नंतर मित्रांनो, आमची बघा जाळी 3 जाळी आम्ही टाकलं, पण पाणी भरपूर. आज गॅरंटी खूप कमी आहे माशाची. तरी पण आम्ही थोडंसं प्रयत्न करतलो काय गावता काय. आणि मळकी पण खूप आहे बघ, पाणी आहे त्यामुळे जाड होतली. सृष्टीने हॅलोजन लावल्या ना आपलं. तर चला आता थोडं वेळ काळुंद्रा वगैरे गावतात काय बघूया शोधून. कडणे जशी आपण रेग्युलर शोधतो तशी बघूया ना थोड्या वेळ. चला आता मोबाईल देते सृष्टीकडे. उडावला. मग लाकडी टाकलास की काय? कसली उडी मारतो तोंडापासून गेला गालापासून. फवाड्यावर बसणारच. मोठी उरावा नाही. मग अशी धरून रवलेलं आहे तरी. या 2 होती गो एका जाग्यावर. मस्त होती दोघं. पुढे घेऊ.
हिला हिला नाही. हगदावा. याक तरी नवसाचा कवा बरा मोठा बॅटरी चिखल उडवशात. बरा त्या बॅटरी मित्रांनो सुरुवात तर झाली. सुरुवात मगाशीच होणार होती. गेली 2 आमची मस्त मोठी साईज होती. तर दोन. कधी अजून काय गावतं काय बघूया. हा ना आता वर आता लहान नको धरूया, नंतर मोठी झाल्यावर गावते. बॅटरी बंद कर. पुढे धरतोय. हिला थोडी मागे पुढे जाताना गावूनच नाही. अजून एका हम्म. तर ते झाड आहे. वर गेली. तर मित्रांनो झाडे जाम जाम काढची लागते. मध्ये गेला दादा शोधतो. बघूया गावता काय. धरलंय होडी. आतमध्ये खाची दादा बघा वैसून दिसता. झाडात लपान राहला. फिरतात गोल गोल. येणार नाही हिला. दुसरा अजून बघूया. हा आली ह्या धारी 4-5 धावणार. पुढे घे होडी.
माका वाटलं गेला म्हणजे तुमका कळलात ना घेतला मोठा होता बरा. आता तर मस्त आहे की 4 कांदे एका जाग्यात गावली हो. बरी आहेत मोठी पट्टी होती आता. तेव्हा एक कमालडा मोडला माझा 2 मिनिटं बसतो. बस साधू अडकत झाला बाहेर जाऊया. इथे दिसला अजून नाही ना. वाचपाची सोय केलं. काय गाडा करतात अडकला अडक पाठ. आता काय आता मी पडणार असते त्याच्यावर अडकला ना आके एवढा हा भाऊ गेला असता आख्या अडकला. चुकाक झाला असता. इतडा असतो तर पळाना असतो फोडून. हो जिताड असतो तर फोडून गेलो असतो इतके धड करून आमच्या. पण मस्त आहे मेला मोठा बघूया टाका होय दिसताच हा मोठा. आपण धरतो ते अशी बारीक सारीक साईज नाही धरणं. बारीक सारीक पकडून उपयोगच नाही. मोठी झालेली गावतात ना. आतापर्यंत सगळ्यात मोठा. होय होय लागतं तो भारी ती. हो मस्त पैकी गावली आपल्याकडं. होय सोय झाली. आपल्या आता तर 5 काळुंदरा गावली आहेत पण ती मोठी साईज बघा कसली आहे. साईज दाखव. होय बघित साईज दाखव. बघा कसली आहे. 5 तर गावली माका वाटलेला कायच गावाचा नाही. 2 बरी सपाटी आहेत. पण मस्त आहे की गावली. आम्ही चटणी पण वाटून ठेवू सांगलो घराकडे. आता सोमती नेऊन खात जाऊ ताजी ताजी. हो ती बॅटरी भेटवलं सुटतो कांदा दिसतोत काय फक्त. पाणी बघितली नशीब होती 5 तरी गावली. होय हे बघा आता बरी आहे बॅटरी बरी दिसतात. होडी जातली इकडे गेला बरा होता. आतमध्ये अडकतली होय होय होडी अडकतली. पकडे येताला नाचता आकडे जाऊन तकडे. आता घ्यावा ते का कडे नातान गावला पुढे जा बघी होता. टाका मग मी धरू हातच नाही लावलोय अजून तरी. उडता जाऊ परत येत नाही ना केवढा मोठा सपाटा. ती बॅटरी भेटेल जातो मी दिसताला नाही. दिसला ती धरताना पेटवलंय तर मग जातली.
येतली लवकर घ्यावा. म्हाका वाटलं परात्ताला. हा? म्हाका वाटलेला आधी मला परात्ताला. तसंच वाटलं आता जाताला. आणि एका वाटतं बघूया कसला हा मोठा. कसला अजून मस्त साईज आहे ना. मित्रांनो आमका सांगणारा कमी गावली आज पण ती मोठी होती. साईज एक नंबर साईज सगळे कडक साईज कडक अशी साईज गाव आहे मस्त पैकी. पाहुण्यांच्या नशिबात मासे असतात आमच्याकडे. मित्रांनो पहिला जाळा ओढूक घेतलो आम्ही पण काय दिसणार नाही या जाळ्यात. तेच ओढूची येत वाटतं. नुसतीच ओढूची येत वाटतं. आशेर होतं कापी बिपी गावले तर चटणी करून खातो आणि म्हटलेलो पावनराची चटणी करून खाऊ काही कायच ना कोणता तोंड बघलेलं बा रोजच मासे गावणच नाही नशीब खाऊन गाव एवढा वडलास त्याच्यात एक पण मासो नाही. दिसलो नाही गावाचा मारा कमरेचं झालं इतक्यातच भिरेला. कोकणी माहिती त्या दिवशी कोपरे पण होते ना. त्या दिवशी कोकणे तरी गावलेले. काप काही एक काप आला कोकणीचा पोर आता बघ खाली. पहिलंच उचलतो अजून आमचे दोन सुलुचर झोपाक 12 वाजता तरी शिजवून खाऊ. एक वाजत आता वाजले 9:30-10 वाजतील. काहीतरी या पाता दिसा होता पहिला कोकरी आहे ती. चांगलं आहे ना. थंडी लागता वाटतं तुमका. थंडी लागता मग पाय भिजले ना ते दोन पेढे एक काप एक कोकरी राफड पडतो काढून राफड पडतो. बाजार आता मागाचा बाजार संपलो. बितोड नाही ना खाऊ आधी उकडे सोडा. शेवटचा जाळा उचलतो तमाम. तो गॅरंटी कमीचा बघूया नाहीतर गप पण आपण घराकडं कोल्यांची तोंडा उघडली.
दिवशी ह्याच जाग्यात आमकां काढून कंटाळलेलो पेडयेन तेजेने मी येतो आज दिसत नाही मित्रांनो आमच्या झाडी फेल जातली वाटतं सगळी एक कापिली कसं करता त्यामुळे ते बंद झाली ना त्यामुळे गॅरंटी कमी काढूक कंटाळा येता कण्यार त्याचे काटो असताना तोडीत राहायचं लागता जाळा आणि पडलंच तर हातीक कोणतं लागतो तरी फोन येता ठीक आहे काय बारीक पेड असं दुसरी गावली मिस्टेक झाला आता दोनच वाजता त्या दोन पेढी नंतर दोन कापली घाण बघितली पेड मुलगीच आधी का बघ दिसली कसली धरल्या ना का जाम केवढी मोठी आहे बघ कसली धरता बा जाम का बाबा पेड बाबा दोन पेढी दोन कापी तीन कापी अजून लांब तो बघा चेर कमरेची चेर चेर झालेली आहे तुमका आम्ही वडते म्हणून सांगूया जड बघा याचा पेटचा पेड तर मोठी आहे ना मोठी सांगतात ना बरे हेच खाऊ बरे ह्याच्यापेक्षा मोठे खाऊ बरे नाही ते काढते निदान घाशा काढकाचे तरी नाही टायगर गावलो आणि केंडाऊ गावलो यंदा का तर झेजरून पाठव एक टायगर गावलो आपली एक बरोबर उठून टाके नाही तर जाईल ते लाडको
फुगलो आत्ता द्यावा कोय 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 चल. गेलो. थंडी वाजायला लागली बायो. स्वेटर घालू का आता मी आणि स्वेटर चाललेलं तर परत गेलोय नाही तर मी थंडी नसत. दोन इले आता एकावर एक फ्री. परत येतले वाटतं 2 पेढी आहेत. तरी बरे गावते 2-4 पेढी आहे. मित्रांनो सगळ्यात पेढीच गावतं ते बघा. मला मिस्टेक झाला पेढीचा मस्त पैकी. कापी आहे मोठी बारकी पण आणि मोठी. मस्त पैकी याची चटणी करायची. कशी करतात चटणी? कापूची काय पांढराची बघूया मिक्स घालू काही नाही तर. चला तर आपले उगवले जाळी उचलून झाली. आता आपण जातो घरात आणि घरी गेल्यावर तुमका दाखवते आपले साधारण काय काय मासे गावले ते. ओके तर जाऊया घरात जाऊ. मस्त आहे की त्याची चटणी करायची थोड्याशा माशाची. चला आता 11 वाजत इले चटणी भरून खायचं 12 वाजतले. तर मित्रांनो आपली होडी तिथे लावलं आणि आपण गेलो आता घरी. जातो घरी बघा सृष्टी थंडी काढीत काढीत जाता. तर आता घरात जाऊन दाखवते तुमका किती मासे गावले ते. चला भरपूर वाजले आता खूपच उशीर झालो आज. चला तर मित्रांनो आमका हे बघा आज एवढे मासे गावले. असे आमच्या म्हणण्याप्रमाणे लय गावले नाहीत. तर काळुंदर घे ना हातात मस्त बघ दोन काळुंदर घे हातात फोटो काढूया भारी पैकी. तर मित्रांनो आम्ही आता ही काळुंदरा सुटी करतो आणि कोकरी एवढ्याची आम्ही आता करतो चटणी मस्त पैकी.
ताज्या ताज्या माशाची. मित्रांनो आपले मासे सुटी करून झाले आणि चटणी आधीच वाटून ठेवू सांगत होतो आम्ही नदीत असताना. आता फोडणीक देतात ना. डायरेक्ट त्याच्यातच हो चटणीत तसेच घालतो. तेल नाही घालत. आपण तेल नाही घाललो ना. तर ह्याच्यात किती सोला घातलं? झाले 4-5 टाकायचे. 4-5 सोला म्हणजेच कोकम आणि मीठ चवीनुसार मीठ. आता आम्ही मस्त एक ताजी ताजी चटणी खातो आणि भाकरी आणि चटणी. शिजा काय वेळ लागणार नाही ना. चटणी 5 मिनिटात शिजतं ती चटणी फुल गॅसवर ठेवले तर. झाकण ठेवता नाही ना. पायसोबत ठेवतो मग. ओके ठेव. चटणी आपली ठेवल्या ना तर गॅस पेटवल्या ना. ताटली ठेवतो झाकण. आपली चटणी मस्तपैकी रट्टामट्टा तयार झाली. चट्टामट्टा खायची ना. चल बाय घे आता झाली. घेऊ घे आता पोटात वळवळ वळवळ होता. तर मित्रांनो आमची चटणी बघा कशी लाल लाल भडक. आणि आता बघूया कशी झाली सांगा गो. आमच्या घरात टेस्ट घेणारी हीच दोघा. मग खावा लवकर पटापट माका भूक लागली. नक्की ताज्या माशाची हाती बरी झाली अगो. मी खाऊ आता. चला तर मित्रांनो चटणी तर बरी झाली आहे म्हणता. आणि मासे आमका गावलेले मस्तपैकी. आज थोडे खालो थोडे उद्या खातलो बरोबर. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.